नमस्कार मंडळी. मी गेल्ले मार्केटात, तर आज माका दिसली ही कालवा. कालवा म्हटली का तोंडात पाणी सुटता. कालवा चवीक मस्त लागतात. ही अशी पिशवेसून विकतात. काय काय ठिकाणी मालवणाक मी बघलं तर मालवणाक असो पेलो असता, त्या पेल्यासून मापान विकतात. तर ही माका आज पिशवेसून गावली. एक पिशवी 100 रुपये. ही काढताना किती कष्ट असतात. ही 200 रुपयाची कालवा असत. तर ही कालवा रोज मिळत नाही. ज्यावेळी समुद्रात सुकती असताना त्यावेळी त्या लोकांका कळता की आज बापा पाणी नाही, आता थंय ती कोयती घेऊन जातात आणि ही कालवा काढतात. ही कालवा काढू खूप कष्ट असतात. आमका वाटतं ही 100 रुपयाची इतकीशीच कालवा असं वाटता, पण ह्याच्या मागे किती कष्ट असतात ना ते आमका दिसणच नाही. तर ती बाबडी पोटासाठी करतात समुद्रकाठची लोका. तर मासे खाऊन मटण खाऊन कंटाळा येता. एक दिवशी वाटला कालवा खाऊया. ही ह्या कालवांचा मी आता मस्त टिकला करतले भाकरी बरोबर. तर ही तुमका आता दाखवते पिशवी सोडून कशी असतात ते. ह्या पाणी असता तर खारा असता, गोडा पाणी नसता. ही टिका होय म्हणजे काढल्यापासून लोक घेईपर्यंत करीपर्यंत ही बरी राह. ह्याच्यात बारीक कस असता दगडांचो, तो बघून काढूचो लागता. आता त्यांका विचारून घेऊची लागतात ही साफ केली असत काय. तर जरी त्यांनी साफ केल्या नाही तरी आपण ती घराकडे हाडून बघायचे. बघा माझ्या हाताक लागलं बघा. बघा असं अशी कपेरी असता, ती बघून काढूची लागता. हे बघा ही अशी एक एक कालवा असा काढून बघू वया. त्याका काय खरखरीत जर लागला तर ती कपेरी असतली. कालवात मी एक घालतलंय बटाटो. बटाटो घातल्याशिवाय कालवांका खुब्यांका चव नाही. बारीक फोडी करून घालायचे. तुम्ही बटाटो नाही खालात तरी चालता, भुतुतलो, पण ह्याच्यात बटाटो घालायचो. चव बरी येता बटाट्यान. मी साला सकट घालतलंय, स्वच्छ धुवून घेतलंय. साल काढली काय त्याच्यातला जीवनसत्व आपणाक गावणार नाही. त्याच्या बटाट्याच्या सालीत जीवनसत्व असता, त्या साला सकट आपणाक मिळता. एक बटाटो आणि एक टोमॅटो घालतलंय. एक कांदो फोडणीक घालतलंय. ही कालवा मी निवडून एक एक निवडून म्हणजे त्याच्यात कपेरी असता म्हणा, एक एक सुटा करून त्याच्यातली कपेरी काढून घेतलंय. त्याच्यानंतर 4-5 वेळा आमच्या या स्वच्छ पाण्यात मी धुतलंय. आणि आताशी आमच्याकडे काजी असत कोकणात, काजी लागले होत. मग ते काजी शिवाय खयची गोष्ट करूची असली तर होणार नाही. आम्ही सारखे सारखे काजी चिरतो आणि त्याच्यात घालतो आणि खातो. ते काजी चिरून घेतले आणि मी कालवत घालतले आणि याची मस्त याची चटणी करतले. पातेल्यात घालतोय तेल, फोडणीक टाकतोय कांदो, त्यात टाकतोय आला लसूण पेस्ट, कांद्यात मीठ टाकून घेतोय. कितक्या परतलं त्याप्रमाणे मीठ टाकतोय चवीत. आता कांद्यात मीठ टाकला पटकन कांदो लाल झाला. टोमॅटोचा रंग बदलला. त्याच्यात मी टोमॅटो टाकून घेतोय. त्याच्यात टाकतोय मी हळद, लाल तिखट आणि मालवणी मसाले. थोडासा पाणी घालते.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. तशी कोथिंबीर टाकली का चव बरी येतात. टाकायची बटाटे. आणि आता ही कालवा ह्याच्यात टाकून घेते. आणि या गरम केलेला पाणी आपला हव्या तितक्या टाकायचा. जाड पातळ करताना तितक्या पाणी टाकू घ्या. बटाटी शिजावं. मी या थपथपीत करतले भाकरी बरोबर खाव. तर आता हव्या तितक्या पाणी टाकतं आणि आता झाकण ठेवून शिजवून घेतले. त्याच्यात टाकताय मी आता सॉल्ट. ह्याच्यात सॉल्ट टाकायचा. काजीचे गर मी सोमते टाकून घेते. काजीचे गर घातलेली कालवा चवीक सुंदर जातली. बटाटे उकडले. मी आता ह्याच्यात वाटप घालते. वाटण घालून 5 मिनिटां मी शिजाक दिलं. आता कोथिंबीर घालते त्याच्यात. मस्त अशी मुठभर कोथिंबीर घालायची. आधी मी कोथिंबीर घातलेलं आहे. परत घालते. सुंदर असा या थपथपीत भाकरी खाऊ बघा. रोज मासे मटण खाऊन कंटाळा येता. असा काहीतरी एक दिवस हाडायचा आणि करायचा. मस्त या भाकरी बरोबर खाऊ घ्या. सुंदरच झाला. भाकरी बरोबर खाऊ इतक्या सुक्या करू घ्या आणि भाता बरोबर खाऊ पातळ बरोबर. पण ह्या पातळ जास्त जाणार नाही. सुक्याच बरं जातात. मी केलंय आज कालवाचा काजीचे गर घालून सुक्या आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी. तर ही कालवा कशी झाली होती सांगा. तुम्ही पण अशी कालवा हाडा करा, खावा. आणि ही कालवा कशी झाली ती मला सांगा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.